तर आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे बँगल बॉक्स डी आय वाय विथ माय बँगल कलेक्शन. हॅलो एव्हरीवन, मी परत एका नवीन व्हिडिओमध्ये आपले स्वागत करते. तर डी आय वायसाठी मी अशा प्रकारचे दोन कार्डबोर्डचे बॉक्सेस घेतलेले आहेत. तर हे बॉक्सेस मला काही मी ऑनलाईन प्रोडक्ट मागवले होते त्यासोबत रिसिव्ह झाले होते. बऱ्याच वेळा आपण असे बॉक्सेस फेकून टाकून देतो, तर याचा यूज आपण अनेक पद्धतीने करू शकतो. आणि ह्या वेस्ट मटेरियलपासूनच मी आज तुमच्यासोबत बँगल बॉक्स डी आय वाय शेअर करणार आहे. आणि ह्या बॉक्समधला हा पार्ट मला खूप आवडला, जो की अशा पद्धतीने लॉक होऊ शकतो. तर फ्रेंड्स, बँगल बॉक्स तयार करण्यासाठी या ठिकाणी मी वेल्वेट पेपर, गिफ्ट पेपर हे यूज करून मी बँगल बॉक्स तयार करणार आहे. मला या बॉक्सला मार्केटसारखं लुक द्यायचं आहे, त्यासाठी फ्रेंड्स या ठिकाणी मी ॲक्रेलिक ग्लासचा पण वापर करत आहे. हे ऑप्शनल आहे. आणि हे ॲक्रेलिक ग्लास तुम्हाला कोणत्याही प्लॅस्टिक हाऊसमध्ये सहज उपलब्ध होऊन जाईल आणि ऑनलाईनसुद्धा भेटते. तर त्याच्या लिंक्स मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये खाली देत आहे. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे ॲक्रेलिक ग्लास मी बॉक्सवर ठेवून मार्किंग करून घेतले आणि कटरच्या सहाय्याने फेस टू फेस कट करून घेत आहे. तर बॉक्स कट झाल्यानंतर या ठिकाणी मी गिफ्ट पेपरचा यूज करत आहे. आणि हा गिफ्ट पेपर मी लोकल शॉपमधूनच परचेस केलेला आहे. मला ना ह्यापेक्षाही बेस्ट क्वालिटीचा पेपर हवा होता आणि लोकल मार्केटमध्ये मला जसा हवा आहे तसा भेटला नाही. जर तुम्हाला बेस्ट क्वालिटीचा पेपर वापरायचा असेल तर ॲमेझॉनवर बऱ्याच व्हरायटीमध्ये हा पेपर उपलब्ध आहे. ॲक्च्युली मी हा बॉक्स झाल्यानंतर पाहिलं, तर मी काही लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तर तुम्ही तिथून चेक करू शकता. मेन म्हणजे हा पेपर चिकटवण्यासाठी मी या ठिकाणी फिक्स बॉन्डचा वापर केलेला आहे. तर मी तुम्हाला सजेस्ट करील की पेपर चिकटवण्यासाठी फिक्स बॉन्डचाच वापर करा, फेविकॉलचा वापर करू नका. कारण फेविकॉलमुळे पेपर हा जास्त ओला होता आणि ओला झाल्यामुळे तो व्यवस्थित चिकटत नाही. बॉक्सला पेपर लावून झालेला आहे आणि आता यानंतर मी ॲक्रेलिक शीट लावून घेत आहे. हे ॲक्रेलिक ग्लास मी आतल्या बाजूने लावून घेत आहे, सेम व्हिडिओत दाखवल्या त्या पद्धतीने. आणि अशा पद्धतीने मी बॉक्सला ॲक्रेलिक शीट लावून घेतलेलं आहे. यानंतर मी आतून वेल्वेट पेपरचा यूज करणार आहे. तर वेल्वेट पेपरमध्ये सुद्धा खूप कलर्स अवेलेबल असतात, तर मी या ठिकाणी रेड कलर यूज करत आहे. आणि रॉडसाठी मी या प्रकारचं पाईप यूज करणार आहे आणि त्यालासुद्धा मी वेल्वेट पेपर लावून घेतलेला आहे. त्याचबरोबर कार्डबोर्डचेही असे शेप कट करून मी त्यालासुद्धा वेल्वेट पेपर लावून घेतलेला आहे. आणि यानंतर मी अशा पद्धतीने बॉक्समध्ये ते शेप आणि रॉड बसवून घेत आहे. तर मला मार्केटसारखं लुक द्यायचं होतं ह्या बॉक्सला, त्यासाठी मी लेस लावणार आहे. तुमच्या आवडीप्रमाणे लेस लावू शकता. तर माझ्याकडे ही अवेलेबल आहे, तर मी ही लेस लावून घेते. मी लेस लावून घेतलेली आहे आणि तुम्ही पाहू शकता की बॉक्स लेस लावल्यामुळे बॉक्स खूप अट्रॅक्टिव्ह झालेला आहे. आणि त्याच पद्धतीने मी सेम अजून एक बॉक्स करून घेतलेला आहे. तर बॉक्स रेडी झालेला आहे आणि आता त्यामध्ये मी बँगल्स ठेवणार आहे. आणि फ्रेंड्स, या ठिकाणी मी जो काही रॉड वापरला आहे तो वेस्ट पाईप होता. जर तुमच्याकडे अवेलेबल नसला तर तुम्ही स्टिक्स वापरू शकता किंवा कार्डबोर्डचे रोल करून वापरू शकता. तर फ्रेंड्स, बॉक्स कसा झाला हे कमेंट सेक्शनमध्ये मला नक्की कळवा. तर यानंतर मी माझं बँगल कलेक्शन तुमच्यासोबत शेअर करते.
माझ्याकडे लिमिटेड अशाच बँगल्स आहेत, पण सगळ्या माझ्या फेवरेट आहेत. तर मी अशा प्रकारे हँडमेड बॉक्समध्ये बँगल्स ऑर्गनाईज केलेले आहेत. तर त्यातील माझा ह्या फेवरेट बँगल्स लाखेच्या बँगल्स आहेत ह्या, आणि अशा भरपूर बँगल्स माझ्या या बॉक्समध्ये बसल्या आहेत. आणि साईडला जो काही तुम्हाला पेस दिसत आहे, त्या ठिकाणी मी हँडमेड ज्वेलरी आणि काही बँगल्स ठेवलेल्या आहेत. तर तुम्हाला माझ्या बॉक्समध्ये भरपूर कलरच्या बँगल्स पाहायला भेटतील. आणि यानंतर माझा हा सेकंड बॉक्स जो की हँडमेड आहे आणि माझं फेवरेट आहे. तर या बॉक्समध्ये मी वेलवेटच्या बँगल्स अशा पद्धतीने ठेवलेल्या आहेत. आणि माझ्याकडे अजून एक बॉक्स आहे जो की मी ऑनलाईन परचेस केला होता, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. आणि हा बॉक्स मी साधारणपणे एक वर्षापूर्वी घेतलेला आहे. आणि ह्या बॉक्समध्ये मी अशा पद्धतीने बँगल्स ठेवले आहेत. तर मला बँगल बॉक्स करणं खूप गरजेचं होतं. आणि ऑनलाईन बँगल बॉक्स खूप कॉस्टली भेटतात. हाच बॉक्स माझा 699 रुपीजचा आहे. तर फ्रेंड्स, माझे हँडमेड दोन्ही बॉक्स फक्त 100 रुपीजमध्ये झाले, अगदी लो कॉस्टमध्ये. तर मला फक्त एवढंच सांगायचं आहे की असे बॉक्सेस आपण ऑनलाईन परचेस करतो तर आता परचेस करायची गरज नाही, कारण आपण घरच्या घरी अगदी लो कॉस्टमध्ये आणि वेस्ट मटेरियलपासून अगदी मार्केटसारखे बॉक्स करू शकतो. तर फ्रेंड्स, बँगल कलेक्शनमध्ये ह्या सगळ्या बँगल्स घालून दाखवणं पॉसिबल नाही होणार, त्याने व्हिडिओ खूप लेंदी होईल. तर मी काही हँडमेड बँगल्स केलेले आहेत, तर मी ते तुम्हाला घालून दाखवते आणि लवकरच आपल्यासोबत हा व्हिडिओ मी शेअर करीन. यापूर्वी बँगल्स मी अशा प्लॅस्टिक बॉक्समध्ये ठेवत होते, आत्ता मी वापरात नसलेल्या बँगल्स यामध्ये ठेवलेल्या आहेत. तर अशा बॉक्समधून सेम बँगल सेट काढणे खूप मुश्किल व्हायचे. मला असे वाटते की माझ्यासारखा बऱ्याच जणींचा असा प्रॉब्लेम असणार आहे. अशा प्रकारे हा बॉक्स केल्यानंतर आपण या बॉक्समधून बँगल्स इझिली काढू घालू शकतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. तर फ्रेंड्स, कमेंट सेक्शनमध्ये मी आतुरतेने वाट पाहील की तुम्हाला ही आयडिया कशी वाटली आणि कोणता बॉक्स तुम्हाला जास्त आवडला, तुम्हाला माझे बँगल कलेक्शन कसे वाटले, आणि तसेच माझ्या बँगल कलेक्शनमध्ये अजून कोणकोणत्या बँगल्स असायला पाहिजे हे मला कमेंट करून नक्की सांगा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि मुख्य म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया नवीन आयडियासोबत, आणि एवढा प्रेमाने हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल